नमस्कार, गृहस्वामिनीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत. आज आपण सब्जाचा मिल्कशेक कसा करायचा हा पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य साधारण एक ग्लास किंवा एक वाटी आपण या ठिकाणी दुधाची घेतलेली आहे. साखर आवश्यकतेनुसार वापरणार आहोत. तर एक चमचा आपण या ठिकाणी सब्जा घेतलेला आहे. बर्फाचे काही खडे आपण या ठिकाणी घेतलेले आहेत आणि वेलची पूड घेतलेली आहे. चला तर मग लागलीच आपण कृतीला सुरुवात करूया सब्जा मिल्क बनवण्यासाठी. आता आपण सब्जा मिल्कशेक बनवायला सुरुवात करूया. कृतीसाठी सुरुवात करताना सर्वप्रथम आपण हा जो सब्जा घेतलेला आहे हा सहज बाजारामध्ये उपलब्ध आहे. हा उष्माघातापासून आपल्याला वाचवण्यासाठी अतिशय चांगला असा इन्ग्रेडियंट आहे. ते आपल्या घरामध्ये नक्की असावा. अशा प्रकारे काळ्या तिळाप्रमाणे हे सब्जाज दिसतात. आता आपण साधारण मी या ठिकाणी एक चमचा सब्जा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण तो संपूर्ण भिजेपर्यंत त्यात पाणी ओतणार आहोत आणि असंच आपण साधारण अर्धा ते पाऊण तास याला भिजण्यासाठी ठेवणार आहोत. साधारण एक तास होईपर्यंत संपूर्ण सब्जा व्यवस्थित भिजून घेतो. आता मी हे असेच ठेवून देते. या ठिकाणी हा सब्जा मी साधारण एक ते दीड तास भिजवून ठेवलेला आहे. तर त्या असं संपूर्णपणे व्यवस्थित हा फुलून आलेला आहे. आता आपण त्याचा मिल्कशेकसाठी वापर करणार आहोत. चला तर लगेच आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूया. साधारण आपण एक ग्लास घेतलेलं दूध आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. त्यानंतर सब्जा. आपल्याला जर यामध्ये कोणत्याही प्रकारच्या एसेन्सचा वापर करायचा असेल तर आपण तो नक्की करू शकता. पण मी इथे प्लेन सब्जा मिल्कशेक बनवते. साधारण अर्ध्या चमचापेक्षाही कमी म्हणजे पाव चमचा आपण इथे वेलची पूड घेतो. आता आपण या ठिकाणी बर्फ जो घेतलेला आहे तोही मी आधी घालून घेते. आता साखरेचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार ठरवूया. इथे लहान मुलांसाठी मी बनवते हा मिल्कशेक, त्याच्यामुळे मी साधारण दीड चमचा याच्यामध्ये साखरेचा वापरते. आपल्या घरात ज्या प्रकारचं एसेन्स किंवा फ्लेवर असेल आपण तो याच्यामध्ये वापरू शकता. याच्यामध्ये आपण गुलाब एसेन्स वगैरे वापरू शकता किंवा याच्यामध्ये अगदी आपण बिटाचा रस जरी टाकला तरी हा मिल्कशेक अतिशय सुंदर होईल. मी याचप्रमाणे प्लेन बनवते आपल्याला म्हणाली तशी आता मी हा मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेते. आता आपण हा मिल्कशेक मिक्सरमधून व्यवस्थित फिरवून घेतलेला आहे. दाटसर असा हा मिल्कशेक झालेला आहे आणि याच्यामध्ये व्यवस्थित साखरही विरघळलेली आहे. आता मी हे सर्व्ह करून घेते. अशा पद्धतीने आपल्या सब्जा मिल्कशेकची रेसिपी तयार आहे. आपण नक्की ही रेसिपी ट्राय करा. उष्माघातापासून वाचवण्यासाठी हा एक छान असा ज्यूस आहे. आपल्याला जर माझे व्हिडिओज माझे रेसिपीज आवडत असतील तर आपण माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपले कमेंट्स माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. थँक्यू.